नमस्कार, मी कल्पनाच रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण दुधापासून जी साय निघते त्याचं आपण तूप आणि खवा पाहणार आहोत। ते पाणी घालून मिसळून वगैरे नाही करणार आहे, थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहे। फारच छान होतं एकदम। तो खवा आपल्याला इतरही याच्यात वापरता येतो, खीरमध्ये वापरता येतो, बाकीच्या याच्यात भाज्यामध्ये वगैरे वापरता येतो। आपण दोन्ही करू, ही वेस्ट जाणार नाही। चला तर रेसिपी आज आपण दुधावरच्या साईपासून तूप आणि खवा काढणार आहोत। आज त्याची रेसिपी अजिबात पाणी न घालता आणि न पाणी मी धुतात ते आपण करणार आहे। अजिबात काहीच वाया जात नाही। फ्रीजमधून काढून ठेवलेलं आहे। आता एका पातेल्यामध्ये घेऊन रूम टेम्परेचरला ठेवून घेऊ। आहे थोडी हे पूर्ण आपण रूम टेम्परेचरला आल्याच्या नंतर त्याची प्रोसेसिंग सुरू करणार आहे। नंतर ठेवून देऊ हे ब्लेंड करायला ठेवलेलं साई आता आपण गॅसवर चढून घ्यायची आहे। त्याची एवढी याच्या रूम टेम्परेचर झालेली आहे, तरी मला 2 तास लागले फ्लेम अशी नॉर्मल एकदम व्हायला। तर इथून आपण ती काढून घ्यायची आणि ती भांडं ठेवलेलं असताना ती साईच्या ह्याच्यामध्ये जे पाणी साठलेलं होतं ते काढून टाकलं, नंतर ठेवलं होते। साई दाखवते कशी आपण साठवायची ती फॅक्टरीने म्हशीचं दूध आहे त्याच्यावर जी साई येते अशी अलगद काढून ही साई दूध अजिबात घ्यायचं नाही, फक्त साई घ्यायची त्याच्यावरची ती साठवायची आणि त्याच्याने आपण तूप आणि खवा काढू। ही फक्त मला दाखवण्यासाठी मी मजा केली। आता हे हलवायचं फक्त नॉर्मल याच्यावर ठेवायचं आणि हलवायचं। सकाळी जे दाखवलं ते डायरेक्ट फ्रीजच्या मलाही काढली होती, ती जरी अशी ठेवली असती 5 मिनिटानंतर पण खूप त्याला हलवायला लागलं असतं, म्हणजे त्यातलं पाणी जरासं काढायला। आपण ती जरा रूम टेम्परेचरला लावला ठेवली त्याच्यामुळे मग ती थोडंसं त्यातलं पाणी आपोआप सुटलं बाजूला, ते काढून टाकलं त्यानंतर ठेवलं। तर हे दिसतं, हे तूप दिसतं आहे। तर आता आपण पूर्ण प्युअर तूप काढू आणि खवा काढू याच्यामध्ये। मग आपल्याला इतर ह्याला खिरीला म्हणा किंवा कुठल्या हलव्याला म्हणा घालता येतं। तो गुलाबजामला वगैरे घालायचा नाही, कारण का तो तुपाचा आहे। गुलाबजामसाठी दुधाचा मावा असतो, तो वेगळा असतो, हा वेगळा असतो। तो दाखवते कंटिन्यू हलवायचं आहे जोपर्यंत त्याला अजून हे होत नाही आहे, उकळी येत नाही आहे। हलवलं नाही तर खाली पूर्ण चिटकून बसणार आणि करपून निघणार अख्खं सगळं। दाखवते का तूप सुटायला लागलेलंच आहे त्याला। हे असे बुडबुडे येत आलेले आहेत, त्यातून जी स्टीम जाती आहे त्याच्यामुळे खवा आपला खाली होणार आहे आणि वरती तूप येणार आहे त्याच्यावरती। पूर्ण एअर गेली पाहिजे ह्याच्यातली। खूप छान प्रवाळ व्हावं यासाठी त्याच्यामध्ये मीठही टाकतात, थोडंसं मीठ टाकतात। आता मला रवाळ नको आहे, प्लेन पाहिजे, त्याच्यासाठी
थोडी तुळशीची पानं पण टाकतात त्याच्यामध्ये. तुळशीचं पाणी टाकते आणि खायचं पान सुद्धा टाकतात. वास आणि टेस्ट छान आहे. मी दोन्ही टाकते. मला आवडत असेल तर एकच टाका, दोन्ही टाकले पण चालतील. छान येते, वास पण छान येते, चव छान येते. आणि तूप रवाळ हवे असेल तर थोडंसं मीठ टाका, म्हणजे तो असं रवाळ होईल. तूप प्लेन नाही होणार. राहिल्यामुळे खाली बिलकुल लागलेला नाही. एकदम आपल्याला जरासुद्धा परत लागेल खाली. आपल्याला चमच्याने अंदाज येतो. इझी फिरला एकदम की अजिबात लागलं नाही. मध्ये असं लागायला लागलं, असं चिकटलेलं तर करपते का. ती प्यायला सुरुवात झाली होती. असं घालायचं कसली मी मध्यम केलेला आहे. गॅस स्लो केला गेला. अजूनही आपल्याला मिळायचं आहे. जसं काही दिसतंय तो पूर्णपणे काळी होत नाही, रवाळ येत नाही, तोपर्यंत घ्यायचं आहे. चालेल, त्याच्यामुळे 5 मिनिटं जर लागतील पूर्ण व्यवस्थित तुटून राहिलं. अगदी थोडंच राहिलं होतं, होत आला तो. झाले. आता मी गॅस बंद करते. ते पान जरा साईडला घेते, म्हणजे गाळायला व्यवस्थित येईल. नाही तर ते मध्ये आलं तर मी घालायला. एक 10 मिनटं उकळी जरा थांबू द्यायची, मग ते गाळून काढायचं. हातावर गरम गरम होते. ते गाळून घेते. करपलेलं नाही आहे अजिबात. पूर्ण आहे, करपलेलं नाही आहे, कारण कंटिन्यू हलवलं आहे आपण. हलवलं नसतं तर पूर्ण काळं करपलं असतं, अख्खा मावा करपला असतं. दाण्यासह रवा पूर्ण तूप मिळून करायचं. डब्बा साई होती, त्याचं हे तूप निघालं आहे. एवढं 1 किलोच्या वरती आहे आणि हा एवढा मावा निघाला आहे. साईडला आपण काही टाकून दिलं नाही, काही निघालं नाही मावा. आता मावाचं जरा सांगतो. हा पण गॅसवर ठेवतो. आपले नाही, त्याला चव नाही आहे कशाचीच, त्याच्यामुळे ना आपण थोडंसं साखर घालू.
ते 4 चमचे टाकलेले आहेत. हे कसं त्याला थोडं गोडसर पण येईल, सवय होईल. अगदी 1 चमचा छोटंसं मीठ टाकलं आहे. गरम झाला तो आपल्याला बनवायचं आहे. थोडंसं होऊ द्यायचं आहे. असा गोड खवा झालेला आहे, हा आपण कशातही वापरू शकतो. खिरीमध्ये, हलव्यामध्ये, जेवणातही वापरू शकतो. जे आपल्या रव्याच्या आणि बटरच्या भाज्या असतात ढाब्या टाईप, त्याच्यामध्ये पण वापरला जातो. मी नेहमी साईडचं तूप काढते, त्यावेळेस खवा काढते आणि असा ठेवते. जसा लागतो भाजीला किंवा कशाला तो वापरता येतो. फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा. फ्रीजमध्ये नाही ठेवायचा, वास लागतो. फ्रीझरमध्ये ठेवायचा, 2 दिवसांनी फ्रीजमध्ये ठेवायचा. आता हाही तसाच करून काढते. इतर वेळेस नुसता खाल्ला तरी चालेल, तुम्ही काढून खाल्ला तरी चालेल नुसता. थोडंसं आटू द्यायचं. आता हे सुद्धा पातळ आहे ना, थोडंसं घट्ट करायचं. नंतर तिथे सुकल्यावरती अजून घट्ट आलेलं आहे. आता आपण रंगावर आपण बंद करूया. नंतर थंड झाल्यावरती म्हणून दाखवतो तूप आणि खवा. साईपासून तूप आणि खवा कसं करायचं ते पाहिजे. तुम्ही एकदा असंच ट्राय करा. काही जण, बरेचसे जण त्याची लोणी करून, ते कुसळून, ताक काढून वगैरे नंतर नाही करतात. परंतु त्या पद्धतीपेक्षा ही पद्धत आहे त्याच्यामध्ये. ही पद्धत तुम्ही करून पहा.